राम राम मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहोत किष्किंधा नगरीला. त्याआधी मास्क गरजेचं आहे, मास्क नेहमी ठेवा, नाही काही तर सर्दी होते. सर्दीपासून मास्क बचाव करतो. रुमालने मास्क घ्यायचा. आणि सर्दी झाल्यानंतर तुम्हाला पुढे सांगायची गरज नाही, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मलाच झाले. लांब राह तू, लांब नाही ना, हात लावतो ना मी. लांब नको राहू, तुला माझ्यासोबतच राहायचंय आज. ठीक आहे, चला निघूया आपण. मित्रांनो, किष्किंधा नगरी ही नाशिकपासून जवळपास 25-30 किलोमीटर असेल. आणि किष्किंधा नगरीला येण्यासाठी आपल्याला नाशिकहून वाडीवरे फाट्यामधून मुरंबीनंतर तर कुशेगाव लागतं. कुशेगावच्या बाजूलाच आपल्याला नवरा नवरीचा डोंगर, सुळका आणि किष्किंधा नगरी बघायला मिळते. नाशिकपाशी जवळपास खूप बघण्यासारखं बरेच काही अपरिचित असे ठिकाण आहे. त्यापैकीच हे एक आज किष्किंधा नगरी मी तुम्हाला आज एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपण आता येऊन पोचलो आहे किष्किंधा मंदिराच्या इथे, म्हणजेच राम मंदिराच्या इथे येऊन आपण पोचलो आहे. आणि या मंदिराच्या इकडे येण्यासाठी आपल्याला वाडीवरे, मोडाळे, सिरसाटे आणि कुशेगावच्या अगोदरच हे मंदिर आहे. आणि हा जो पाठीमागे डोंगर दिसतोय याच्या पायथ्यालाच हे मंदिर आहे. मित्रांनो, इथं बरंचसं काम झालेलं आहे, म्हणजे नाहीपेक्षा बरं काम झालेलं आहे. आणि पुढे एक तलाव आहे, बघण्यासाठी आपण निघू. मित्रांनो, मंदिराच्या वरच्या बाजूला म्हणजे डोंगराच्या बाजूला एक गुफा आहे असं आम्हाला इथल्या बाबांनी सांगितलंय. ती बघण्यासाठी निघालोय. शोध बहुत. मित्रांनो, इथपर्यंत आलो होतो आम्ही, पण गुफा म्हणजे अशी काही मध्ये अशी कोरलेली गुफा नाही आहे, जास्त नॉर्मल आहे. आणि इथेच आपल्याला एक मूर्ती आहे. कशाची मूर्ती आहे माहिती आहे? मला माहिती नाही मूर्ती कशाची आहे,
पण जर माहिती मिळालीच तरी मी सांगेल तुम्हाला कशाची मूर्ती. वाघ आहे वाघ. आवाज पाहिला ना.